नमस्कार मंडळी. सकाळी किंवा संध्याकाळी चायसोबत आपल्याला खाण्यासाठी काही ना काही पाहिजेच असतं. जसं बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा असे हे काही पदार्थ आपण बनवून ठेवले मस्त महिनाभर टिकतात पण आणि खायला खूप अप्रतिम लागतात. कारण घरगुती आपण केलेले असतात. तर ही मस्तपैकी अशी खुसखुशीत कुरकुरीत मसाला शंकरपाळी मी केलेली आहे. मोठी शंकरपाळी केलेली आहे. खूप छान लागते, महिनाभर टिकते आणि साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. चला पाहू आपण ही रेसिपी कशी बनवली. तर एक मोठी प्लेट घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर बाउल घेतला तरी चालेल. ह्यामध्ये मी 2 वाटी मैदा घेतला आहे, चाळून घेतला आहे. आता हा मैदा आपण चाळून घेतलेला आहे. ह्यामध्ये मी 1 चमचाभर मी घातलेला आहे ओवा. 3 चमचे आपल्याला घालायचा आहे बारीक रवा. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचाभर आपल्याला काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचाभर आपल्याला तिखट घालायचं आहे. मध्ये मी कसुरी मेथी घातली 1 चमचाभर. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर आपल्याला तीळ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. ह्यामध्ये मी तूप घातलेलं आहे. तर मी एका वाटीला 2 चमचे तूप घेतले. मग 2 वाटीला मी 4 चमचे तूप घेतलेलं आहे. तर तूप मी काही गरम वगैरे केलेलं नाही आहे. तर असे थंड तूप आहे. तर आपण आता काय करायचं आहे, हे तूप व्यवस्थित ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण तुपाने छान टेस्ट येते आणि कुसकुशीतपणा पण येतो. आता हे तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि जसं आपण कणिक मळतो तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे बघा मळून घेतलेलं आहे मी आता. आता यामध्ये मी रवा घातला आहे, त्यामुळे लगेच लाटायचं नाही आहे. 10 मिनिटं आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे साईडला. रवा कसं व्यवस्थित त्याच्यामध्ये भिजला पाहिजे, त्यामुळे 10 मिनिटं हे पीठ आपण ठेवूया. तर आता हे पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेतले. 10 मिनिटानंतर परत आपल्याला हा पीठ मळून घ्यायचा आहे. तर हे पीठ झालेलं आहे. 10 मिनिटांनी परत एकदा मी मळून घेते पीठ. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा. आता आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मोठे करायचे आहेत गोळे, म्हणजे आपण चपात्यांना करतो तसंच गोळे करायचे आहेत. तर आता हे गोळे सगळे मी तयार करून घेते. हे आता गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ह्याला म्हणजे लाटायसाठी सुकं कोरडं पीठ लागणार आहे. तर सुकं पीठ घेतलेलं आहे मी आणि आता गोळा आपल्याला हा लाटून घ्यायचा. तर चांगलं असं चपातीसारखा एकदम पातळ लाटायचं आहे. हे बघा. आता हे चपातीसारखं मी लाटून घेतलेलं आहे. हे बघा. तर आता हे सगळं मी लाटून घेतले. थोडंसं सुकं कोरडं पीठ लावून थोडंसं अजून लाटून घेते. हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, काट्याचा चमचा असतो त्याने आपल्याला असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे छिद्र असे छोटे छोटे बारीक बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धती सगळे काय करायचे आहेत, कारण ह्यामुळे काय होतं माहिती, ही जी शंकरपाळी आहे ती फुगणार नाही आणि कुसकुशीत होणार. आणि जर तुम्ही असे छिद्र नाही केले तर ते फुगणार, फुगल्यानंतर मग ते नरम पडू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी शंकरपाळीचं जे चिरणं आहे ते घेतलेलं आहे. त्याने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही गोल आकारात पण केले तरी चालतील, पण मी असं जरा काहीतरी नवीन आकार असा दिलेला आहे, त्याच्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात आणि खूप छान अशा लागतात ह्या. तर आता हे सगळे मी कट करून घेते. आपण एकदा कट करून व्यवस्थित ठेवले जे प्लेटीमध्ये, नंतर आपण एकदम तळू शकता आणि फटाफट पण होतात ते. तर असे करून मी सगळे हे तयार करून घेते. हे बघा. अशा पद्धतीत मी सगळे तयार करून घेते. हे बघा. आता एक मोठी अशी मी पोळी लाटलेली आहे आणि त्यालासुद्धा मी तसंच आकार देणार आहे. हे बघा. तुम्हाला पाहिजे छोटे असे शंकरपाळ्याचे आकार द्यायचे तुम्ही देऊ शकता, पण मी असे मोठे मोठे आकाराचे केलेले आहेत. हे बघा. सगळे आता कट करून मी घेतलेले आहेत, तयार करून घेतले आहेत. आता गॅसवर मी तेलसुद्धा आधीच गरम करून घेतले कढईमध्ये. हे बघा. आणि आपल्याला हे तेल थोडं गरम करायचं, पूर्ण कडकडीत गरम करायचं नाही आणि गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे बघा. तर असे भरपूर मी घातलेले आहेत. आता मी तळून घेते आणि फटाफट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही याला भाजायला. हे बघा. आता हे अलटून पलटून घेतलेले आहेत. तर बारीक गॅसवर आपल्याला हे चांगले आता भाजून घ्यायचे आहेत. हे बघा. मस्त असा बदामी रंग आलेला आहे. आता मी काढून घेते. बिस्किटासारखे असे एकदम खुसखुशीत लागतात, खूप छान लागतात. चायमध्ये असे बुडवून खायचे, एक नंबर लागतात. तर नक्की तुम्ही हा पदार्थ एकदा करा, खरंच तुम्हाला आवडेल हा पदार्थ. आणि हे बघा, असे मी सगळे तळून घेतलेले आहेत.
अशा पद्धतीत आपल्याला हे सगळे तळून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे. हे बघा तर झालेलं आहे. तर तयार आहे मसाला शंकरपाळी, मोठी शंकरपाळी मसाला. तर आवडली असेलच तुम्हाला. एक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. मस्त अशी खुसखुशीत आहे. हे बघा सहज तुटते आणि ह्याचा बरोबर असा चुरासुद्धा होतो. हे बघा आहे की नाही खुसखुशीत आणि भन्नाट लागते खरं सांगू तर. नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा करा. आवडेल तुम्हाला. एकदा बनवलं तर परत बनवाल आणि झटपट पण तयार होते. आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.